आमची जी निष्ठा आहे ती उद्धव साहेबांबरोबरच आहे. मला वाटतं की यामध्ये शिवसेनेचंच षडयंत्र आहे, कटकारस्थान आहे. आपल्या कार्यकर्त्यांना कुठेतरी डावलायचं, आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांवरती अन्याय करायचा हे वेळोवेळी होतं. सामना थेट आहे, मैदानावरची पहिली निवडणूक आहे आणि ती खेचून आणण्यासाठी दोन्ही बाजूंनी टोकाचे प्रयत्न होणार हे स्पष्ट आहे. त्याची सुरुवातच अगदी संभाव्य उमेदवाराचीच कोंडी केली जात असल्याच्या आरोपातून झाली आहे. त्यामुळेच अंधेरी पूर्वचा सामना कोण जिंकणार याची उत्सुकता देशभरात आहे. नमस्कार, मी अभिजित करंडे. एबीपी माझाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. पोटनिवडणुकांचा महाराष्ट्रातला आधीचा आणि आत्ताचा ट्रेंड यात फरक पडलाय. म्हणजे विद्यमान आमदारांचं आकस्मिक निधन झालं तर बहुतेक वेळा त्याच्या कुटुंबातल्या व्यक्तीला इलेक्शन जवळपास बाय दिली जायची. आर आर पाटील, पतंगराव कदम यांच्या निधनानंतर सुमनताई किंवा विश्वजीत यांची निवडणूक बिनविरोध झाली होती. पण पंढरपुरात भारत भालके किंवा देगलूरमध्ये रावसाहेब अंतापूरकरांच्या निधनानंतर अटीतटीच्या निवडणुका झाल्या. पंढरपुरात तर भालकेंच्या मुलाला म्हणजे भगीरथ भालकेंना सहानुभूतीचाही फायदा झाला नाही. म्हणजे प्रत्येक वेळी बाय देण्याचाही ट्रेंड राहिला नाही आणि प्रत्येक वेळी सहानुभूती कामाला येईल असंही नाही. त्यामुळेच इमोशन्सचा विचार करून आपण करूच, पण त्यापुढे जाऊन जरा अंधेरीची नेमकी गणितं काय आहेत हे सुद्धा समजून घ्यावं लागेल. आता पहिल्यांदा आकडेवारीवर नजर टाकूयात. अंधेरी पूर्व मतदारसंघात 280,000 आसपास मतदार आहेत. या मतदारसंघाला मिनी भारत म्हटलं जातं कारण कुठल्याही एका वर्गाचा वरचष्मा या मतदारसंघात नाही आहे. मिक्स पॉप्युलेशन आहे, कॉस्मो मतदारसंघ आहे. तसंच उच्चभ्रू वस्ती, मध्यमवर्गीय आणि झोपडपट्ट्यांमध्ये ही लोकसंख्या विभागलेली आहे. त्यामुळे इथं निवडून यायचं असेल तर उमेदवाराचा कनेक्ट सगळ्या कम्युनिटीज आणि सगळ्या क्लाससोबत असावाच लागतो. आता शिवसेनेसाठी जी मराठी मतं जादू करू शकतात त्यांची संख्या 70,000. त्यात नवबौद्ध समाजाचे 35,000 मतदार आहेत. मुस्लिम मतं जी यावेळी शिवसेनेला मिळतील असा अंदाज वर्तवला जातोय, म्हणजे मराठी प्लस मुस्लिम एम फॅक्टर, ती 35,000 आसपास आहेत. दक्षिण भारतीय मतंही 20,000 घरात आहेत. उत्तर भारतीयांचा चांगला दबदबा आहे या मतदारसंघामध्ये, 55,000 आसपास मतं आहेत. 37,000 ते 40,000 गुजराती मतं आहेत आणि 18,000 घरात ख्रिश्चन मतदार आहेत. त्यामुळं कुठल्याही एका समुदायाचा वरचष्मा आहे आणि ते आले तर निवडून जिंकेल अशी स्थिती नाही आहे. सगळ्यांची मदत झाली तर निवडणूक जिंकता येईल. आता गेल्या 3 विधानसभांचा निवडणुकांचा इतिहास जर आपण बघितला तर इथला मतदारही फार सजगपणे मतदान करतात असं नाही आहे. आजवर इथं 50-55% घरातच मतदान झालं आहे, म्हणजे मतदानसुद्धा 60-70% जात नाही. म्हणजे 2009 49% मतदान झालं होतं तर 14-53% मतदान झालं होतं. पण या मतदारसंघाचा इतिहास काय आहे तोही बघायचा. तर 1970 जर आपण विचार केला तर 2009 हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. म्हणजे सुरेश शेट्टी जे राज्याचे आरोग्यमंत्री होते ते इथूनच निवडून आले होते, म्हणजे त्यांच्यापर्यंत. म्हणजे 70 ते 2014 इथं काँग्रेस होतं. 2014 नरेंद्र मोदींच्या लाटेनंतर मात्र इथली गणितं बदलली. आता थोडं मायक्रो लेवलची गणितं काय बघायला लागेल ती बघूयात. अंधेरी पूर्वेत तर अंधेरी पूर्व हा मतदारसंघ, म्हणजे अगदी अंधेरी स्टेशनपासून तिकडं पवईपर्यंत हा मतदारसंघ उभारलेला आहे, त्यामुळं हा मतदारसंघ तसा मोठा आहे. अंधेरीत 8 वॉर्ड आहेत पालिकेचे आणि त्याच्या 4 वॉर्डात शिवसेनेचे नगरसेवक आहेत आणि 2 वॉर्डात काँग्रेसचे, उरलेल्या 2 वॉर्डात भाजपचे नगरसेवक आहेत. आता आपल्याला बघावं लागेल की इथं रमेश लटकेंची एंट्री झाली तरी कशी. रमेश लटके कुटुंब जे आहे, म्हणजे लटके कुटुंब मूळचं कोल्हापूर जिल्ह्यातल्या शाहूवाडी तालुक्यातलं आहे, पण ते जन्मले वाढले इथंच मुंबईतच. विशीत असल्यापासून, म्हणजे तरुणपणापासूनच ते शिवसेनेचं काम करत होते. म्हणजे गटप्रमुख, शाखाप्रमुख, नगरसेवक अशा सगळ्या पातळ्यांवर त्यांनी शिवसेनेचं काम केलं. त्यांचा जनसंपर्क दांडगाव होता. 1997 ते पहिल्यांदा नगरसेवक म्हणून पालिकेवर निवडून गेले. मग 2002, 2007 आणि 2012 त्यांनी पालिकेची निवडणूक जिंकली होती. 2014 भाजप सेनेची युती तुटली आणि शिवसेनेची लॉटरी लागली. कारण 2009 लटकेंनी विधानसभा गाठण्याचा प्रयत्न केला होता, पण तेव्हा ते 5,000 मतांनी पडले होते आणि मनसेच्या संदीप दळवींना तेव्हा 25,000 मतं पडली होती. म्हणजे मराठी मतं विभागली गेली आणि सुरेश शेट्टींचा विजय झाला. 2014 मात्र म्हणजे मनसेचा तेवढा प्रभाव उरला नाही. मनसेला केवळ 9,000 मतं मिळाली, भाजपच्या सुनील यादवांना 47,000 आणि रमेश लटकेंना 52,000. म्हणजे इथं जर मराठी मतांमध्ये नीट विभागणी झाली तर शिवसेनेची अडचण होते हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे.
आता 2019 शिवसेना भाजपची विधानसभेसाठी पुन्हा युती झाली आणि इथं मुरजी पटेलांची एंट्री झाली. ते अपक्ष उभे राहिले. मुरजी पटेल अर्थात त्यांना काकाही म्हटलं जातं. त्यांनी 45,000 मतं घेतली. मुरजी पटेल यांचं कुटुंब मूळचं गुजरातच्या कच्छमधलं. ते बऱ्याच वर्षांपासून मुंबईतच स्थायिक आहेत. जीवनज्योत प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी अंधेरीत काम करायला सुरुवात केली. मुरजी पटेलांचाही तांडगा जनसंपर्क आहे. मराठी लोकांसकट गुजराती म्हणजे जे ज्या फॅक्टर ज्या कम्युनिटीतून ते येतात आणि त्यांच्यासह मराठी गुजराती उत्तर भारतीय यांच्याशी ते कनेक्टेड आहेत. खरं तर पटेल मूळचे काँग्रेसी. 2012 त्यांच्या पत्नी केशरबेन काँग्रेसच्या तिकिटावर महापालिकेवर निवडून गेल्या. मग 2015 आसपास म्हणजे मोदी लाटेत काँग्रेसचा सुफडा साफ झाल्यावर त्यांनी भाजपात प्रवेश केला. त्यांचा जनसंपर्क काम करण्याची तडप बघून भाजपनं त्यांना आणि त्यांची पत्नी केशरबेन या दोघांनाही पालिकेची उमेदवारी इथून दिली. दोघंही निवडणूक जिंकले पण बनावट जात प्रमाणपत्र सादर केल्याच्या आरोपानंतर त्यांचं नगरसेवकपद रद्द झालं. आता मग मुद्दा असा आहे की इथं जिंकण्याचा चान्स जास्त कुणाला आहे. रमेश लटके यांचा जनसंपर्क दांडगा होता. त्यातच रमेश लटके यांचा अकाली मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबाबद्दल मतदारसंघातील त्यांच्या समर्थकांमध्ये एक सहानुभूती आहे. दुसरीकडे रमेश लटके यांच्या पत्नीला निवडणूक लढण्याची इच्छा होती किंवा आहे, मात्र मुंबई पालिकेकडून त्यांचा राजीनामा तांत्रिक मुद्दे काढून स्वीकारला गेला नाही. त्यांना आपल्या उमेदवारीसाठी थेट हायकोर्टाच्या दरवाजात जावं लागलं. या मुद्द्यामुळे एक परसेप्शन असं झालं की लटके आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्या मार्गात अडथळे क्रिएट केले जात आहेत, त्यामुळे लटकेंबद्दल स्वाभाविक सिंपथी बघायला मिळते. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांनी स्थापन केलेला पक्ष आणि चिन्ह शिंदे गटामुळे गोठवलं गेल्याचं नॅरेटिव्ह मांडायला सुरुवात केली. त्यामुळे उद्धव ठाकरे गटामध्ये एक संताप आहे. त्याचं रिव्हेंज वोटिंग जे आहे ते या निवडणुकीमध्ये बघायला मिळेल का, हा एक प्रश्न आहे. तिसरीकडे काँग्रेस इथं उमेदवारच देणार नाही आहे, त्यामुळे काँग्रेसला गेल्या 3 निवडणुकीमध्ये जी मतं मिळाली सरासरी ती बघितली तर 25-30 हजाराच्या घरातली ती मतं ती ऋतुजा लटकेंना मदत ठरू शकतात. मग आता मुरजी पटेल किंवा अन्य कुठल्या उमेदवाराला भाजप किंवा शिंदे गटानं उमेदवारी दिली तर त्यांचे प्लस पॉईंट्स काय आहेत? मुरजी पटेलांनी गेल्यावेळी कमळाचं चिन्ह नसताना 45,000 मतं घेतली होती. त्यांचा मतदारसंघातील कनेक्ट विसरता येणार नाही आहे. शिवाय उत्तर भारतीय आणि गुजराती मतदारांचा आकडा लक्षात घेतला तर तो 50,000 घरात आहे. शिवाय शिंदे आणि फडणवीस या दोघांसाठीही ही निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे, त्यामुळे भाजप स्वाभाविकपणे सगळं केडर जीव लावून या निवडणुकीसाठी काम करेल. शिवाय उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊन कसं हिंदुत्व सोडलं या मुद्द्यापासून ते हिंदू सणांसाठी आम्ही किती संवेदनशील आहोत इथंपर्यंत सगळे मुद्दे निवडणुकीत असतील. मनसे समाजवादी पक्ष किंवा MIM जर या निवडणुकीत उडी घेतली तर मराठी आणि मुस्लिम मतांमध्ये विभागणी होईल, ज्याचा फटका लटकेंना बसू शकतो. आता आणखी एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे, तो हा की 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकीत विजयी उमेदवारांच्या मतांचं मार्जिन 5,000 आतबाहेर आहे. केवळ 2019 निवडणुकीतच हे मार्जिन 16,000 घरात गेलं होतं, त्यामुळे निवडणूक केवळ इमोशन्सवर किंवा भावनांच्या हिंदोळ्यावर जाईल असं नाही, तर आकड्यांचा खेळ हा महत्त्वाचा असणार आहे. सगळ्या कम्युनिटीच्या मतदारापर्यंत आपले मुद्दे आणि भूमिका नीटपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीनं प्रचार करावा लागेल. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांपासून नेत्यांपर्यंत सगळ्यांसाठी ही परीक्षा असणार आहे, कारण शिंदे गट फुटल्यानंतर आणि हिंदुत्ववादी सरकार स्थापन केल्याचा दावा शिंदे फडणवीसांनी केल्यानंतर लोकांची नेमकी मानसिकता नेमकी काय आहे, लोक काय विचार करत आहेत आणि महापालिकेला काय पॅटर्न असणार आहे हे दर्शवणारी ही निवडणूक असणार आहे. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे, ज्याच्याकडे तुमचं आमचं आणि सगळ्यांचं लक्ष लागलं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ABP माझाचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा ABP माझा. ABP माझा, उघडा डोळे बघा नीट.